तर अशा प्रकारे काल आपण पहिला अध्याय घेतलाय, त्याची रिव्हिजन थोडीशी घेणार आहे मी उजळणी आणि मग आपण पुढे जाणार आहोत. आज हा दुसरा अध्याय ज्याचं नाव आहे गीतेचं सार, म्हणजे हा सांख्य योग आहे नाव याचं, परंतु हे गीतेचं सार म्हणजे याच्यामध्ये सगळ्या गीतेचा, भगवद्गीतेचा, पूर्ण भगवद्गीतेचा सारांश कुठेतरी आहे. प्रत्येक, मग तुम्ही बुद्धियोग आहे, सांख्य योग आहे, कर्मयोग आहे, ज्ञान योग आहे, या सगळ्याचा कुठेतरी आज निश्चितच उल्लेख होणार आहे आणि याचा सगळ्याचा अभ्यास होणार आहे, असा हा अध्याय आहे. मग आपण काल काय केलं, मग कुठेतरी पहिल्या अध्यायाची थोडीशी उजळणी आपण करणार आहोत. मग अर्जुनाने शस्त्र ठेवून दिलेले आहेत आणि अर्जुनाने सांगितलंय कृष्णांना की मी युद्ध करू शकत नाही, आणि म्हणून आपण पहिल्या अध्यायामध्ये बघितलं की अर्जुन विषाद योग, कुठेतरी विषण्ण झालंय अर्जुनाचं मन. आणि ज्या 3 जणांच्या आपण प्रतिक्रिया बघितल्या की कशा प्रकारे एकाच ठिकाणी रणांगणावरती युद्ध चालू असतं, परंतु ज्या संजयाच्या दूरदृष्टीने धृतराष्ट्र जो कुरुक्षेत्रामधील ही लढाई आणि सगळं दृश्य अगदी शब्दन शब्द संजय त्यांना वर्णन करत असतात, त्यांचे सचिव ज्यांना ही दिव्य दृष्टी प्राप्त झालेली असते. आणि अशा प्रकारे मग हे धृतराष्ट्रांच्या मनामध्ये काय कपट आहे, जो आपण पहिल्याच श्लोकामध्ये काल बघितलं की मग मामका पांडवाश्चैव, बघा, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय, की मग आपल्या मुलांमध्ये आणि पंडूच्या मुलांमध्ये ज्यांनी ही निर्माण केली, कुठेतरी ज्यांना वेगळं संबोधलं आणि म्हणूनच त्यांना कुठेतरी त्यांच्या मनामध्ये कपट होतं हे जाणवलेलं आहे त्यांच्या बोलण्यावरून. आणि मग का असा विचारण्याचा संबंध आहे, अहो जिथे पानामध्ये अन्न ठेवलेलं आहे ते खाणारच ना, तसं युद्ध ठिकाणी युद्ध होणारच आहे, परंतु कुठेतरी मनामध्ये भीती आणि मनामध्ये कपट, सगळं दृष्टपणा जो दुर्योधनाच्या मनामध्ये सुद्धा उतरलेला असतो, ज्याच्या मनामध्ये विनाशकाले विपरीत बुद्धी, अशा या धृतराष्ट्राच्या मनामध्ये काय यावं, कारण की कुठेतरी त्या धर्मक्षेत्रावर, त्या पवित्र ठिकाणी मग यांचं मन तर पालटत नाही. हे युद्ध नाही झालं मग आम्हाच्या मुलांचं काय होणार आहे, त्यांना राज्य मिळणार की नाही, या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी मनामध्ये दडपणयुक्त अशी भीती त्यांच्या मनामध्ये होती. आणि म्हणूनच मग पापाने भरलेलं, अधर्माने भरलेलं असं सगळं ते गोष्ट होती. आणि अशा या धृतराष्ट्रांची प्रतिक्रिया आपण बघितली, जे काय चौकशी करतायत संजयाकडे. मग जे दुर्योधनाला आपण बघितलं उजव्या कोपऱ्यामध्ये, दुर्योधन की जो आपल्या गुरूंना विचारतोय, द्रोणाचार्यांना, की दृष्टद्युम्नाने इतकी सुंदर रचना कशी केली आहे. कारण कुठेतरी मनामध्ये परत भीती हो, मनामध्ये आश्चर्यजनक भीती होती की अशा प्रकारे कसं सैन्याची रचना करू शकेल, आणि म्हणूनच इतकं कमी सैन्य असून सुद्धा कशा प्रकारे त्यांनी स्वतःला त्या युद्धासाठी तयार केलेलं आहे. आणि मग शंख फुंकले जातात जिथे कुठेतरी गांडीव, धनुष्य, मग ज्या धनुष्याला अर्जुनाने नंतर ठेवलंय, परंतु मग शंख फुंकल्यानंतर कुठेतरी प्रत्येकाने आपल्या धनुष्याला आणि स्वार झालेले आहेत, युद्धासाठी तयार झालेले आहेत. कुठेतरी ज्या शुभ आपण म्हटलं की धर्मक्षेत्राच्या ठिकाणी, की जे दूध उतू घालवतात, मग अशा पवित्र ठिकाणी की जिथे शंख फुंकून युद्धाला सुरुवात झालेली आहे. पण हे सगळं झालं हो, शंख फुंकलेला आहे आणि युद्धाला सुरुवात होणार आहे, अगदी त्याचं रणशिंग फुंकलेलं आहे, परंतु अर्जुनाच्या काय, जी अर्जुनाच्या मनामध्ये प्रतिक्रिया होती. आणि मग ज्या अर्जुनाला आपण मध्यस्थानी बघितलं की ज्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले, आणि जो पांडव होता, परंतु मनामध्ये आपल्याच भावांविरुद्ध आपण युद्ध करतो आहोत. आणि मग ज्या क्षणी त्यांनी भगवंतांना आपला रथ सेन योरू मयोर मध्ये कुठेतरी ज्या रणांगणावरती अगदी सेनेच्या मधोमध, युद्ध ठिकाणी मधोमध जेव्हा रथ उभा केला, तेव्हा कृष्ण होते. तसं म्हटलं की अर्जुन हा पहिला श्रोता आहे भगवद्गीतेचा. मग ह्या सगळं प्रपंच कोणी केलाय, हा योजना कोणी केली आहे, भगवंतांची योजना आहे. अर्जुनाला असमंजस, अर्जुनासारखा इतका बलाढ्य जो योद्धा आहे, जो द्रोणाचार्यांचा उत्तम शिष्य आणि लाडका शिष्य, नरनारायणापैकी एक, मग का तो असमंजस व्हावा? कारण कुठेतरी भगवद्गीता घडावी, भगवद्गीतेचा उपदेश आपल्यापर्यंत यावा. आणि मग हा सगळा प्रपंच, हा सगळा योजना, ही सगळी भगवंतांची योजना आहे की हा जे उपदेश आहे, हा उपदेश आपल्यापर्यंत कसा पोहोचावा. मग ज्या ज्या
गायींचं दोहन करतायत भगवंत, की ज्या दोहनामुळे ज्या दुधाचं अमृत हे जरी त्या वासरांनी पहिल्यांदा प्यायलं तरी या अस्तिक लोकांजवळ ज्यांच्या मनात श्रद्धा आहे. बघा असे श्रद्धाळू लोकच तुम्ही काल कितीही जण येऊ दे मग पहिल्या दिवशी, पण ज्यांनी हा संकल्प केलेला आहे आणि ज्यांच्या मनामध्ये श्रद्धा आहे हो, तेच आज दुसऱ्या दिवशी सुद्धा मला दिसतात. कारण कुठेतरी जाणून घ्यायचंय, कृष्णाला जाणायचंय, भगवद्गीतेचा उपदेश काय आहे जाणायचंय. आणि म्हणून मग अर्जुनाने हे सगळं निरीक्षण केल्यानंतर त्यांनी गांडीव धनुष्य खाली ठेवून दिलेलं आहे, की मला हे युद्ध मी करूच शकत नाही भगवंता. आणि मग ती कारणं काय दिली हो त्यांनी? काय सांगाल चॅटमध्ये कुठली कारणं होती ती? अर्जुनाच्या विषादपणाबद्दल आणि त्यांनी काय युद्ध करायला नकार दिला? कौटुंबिक परंपरा नाहीशी होईल आणि हो, क्षत्रिय बरोबर. गेले की मग वर्णसंकर होईल. बरोबर. वसुधा माताजी पाप वाटतेय. बरोबर अगदी. पहिलं कारण काय सगळ्यात? काय आहे मनामध्ये? पाप लागेल मारले, कुटुंबाला मारले तर पाप ते तर लागेल आहेच. ते तर आहेच. आणि आनंद नाही. अगदी बरोबर. आनंद नाही वसुधा माताजी. अगदी बरोबर. आप्त डॉक्टर जया आप्त म्हणजे हो बरोबर. म्हणजे आता जसं अंजली माताजींनी सांगितलं, की कौटुंबिक परंपरेला कुठेतरी नष्ट पावेल कारण कुठेतरी आपल्या आप्तांसमोर असमंजस झालेला आहे अर्जुन. पण पहिलंच कारण काय हो? ज्याच्या मनामध्ये करुणा निर्माण झालेली आहे. दया त्याच्या मनामध्ये आपलेच आहेत मग मी असे समोर शत्रू मग आपलीच लोक आपल्या समोर शत्रू म्हणून अगदी बरोबर अगदी बरोबर 108 मूळ कोड त्या नावाने आपल्याच लोकांबद्दल आपण लोकांसोबत किंवा लोकांविरुद्ध आपण कसं लढावं आणि या सगळ्या गोष्टींनी इतका संभ्रम सगळ्यांना धन्यवाद सगळ्यांनी संवाद साधलेला आणि खूप छान आणि म्हणूनच मग पहिलं कारण हे आहे करुणा मनामध्ये करुणा निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच त्या करुणेमुळे दयेमुळे असं वाटतंय की कसं काय आपण आपल्याच आपतांविरुद्ध लढायचं करुणा आहे मनामध्ये कुठेतरी मनामध्ये आनंद वाटत नाहीये मनाला हे सगळं करताना की जरी ते राज्य मला मिळवायचंय तरी पण यांच्याशी लढून मला आनंद वाटत नाही. पापी भावना कुठेतरी मनामध्ये पापी भावना निर्माण झाली की आपण आपल्याच आपताना मी माझ्या आजोबांशी लढणं मी माझ्या गुरूंची हत्या झाली माझ्याकडून तर मला पाप लागणार आहे आणि म्हणूनच मग असं पापी मनाला कुठेतरी पाप अशी भावना मनामध्ये निर्माण होणं त्यानंतर कौटुंबिक परंपरेला कुठेतरी धोका निर्माण होतो कारण मग या सगळ्या जे कोणी या बलाढ्य राजे याच्यामध्ये लढतायत आणि जे कोणी हे त्यक्त जीविताचे कारण आपण त्या विजयाच्या कारणांमध्ये बघितलं की मग जे राजे आपलं बलिदान करणार आहेत आणि इथे मारले जातील त्यांच्या कुटुंबांचं काय मग कुटुंबातल्या स्त्रियांचं काय मग ते कशा प्रकारे त्यांचं आपतांचं कसं काय होणार आणि मग त्या स्त्रियांचं पुढे जाऊन काय होणार कशा प्रकारे या सगळ्या गोष्टींना पुढे विकसित होणार आहेत किंवा कशा प्रकारे या पुढच्या गोष्टी हलणार आहेत आणि म्हणून या सगळ्याचा कुठेतरी मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि म्हणूनच या संभ्रमाने अर्जुन कुठेतरी असमंजस झालेला आहे आणि असा असमंजस अर्जुन युद्ध करण्याची ही कारणं सांगतोय प्रतिकारम शस्त्रम कारण मी हे युद्ध करू शकत नाही आणि म्हणूनच मग अशा प्रकारे ही करुणा मनामध्ये आनंद नाही पाप कौटुंबिक परंपरा आणि असमंजस मग आजच्या या दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला जाणायचंय की मग प्रत्येक मग करुणा का मनामध्ये आहे आनंद का वाटत नाहीये पापी प्रतिक्रिया का मनामध्ये वाटतेय असमंजसपणा का आलाय आणि पारिवारिक परंपरेचा थोडा भाग आज बघणार आहोत आणि थोडा उद्या कर्मयोगामध्ये आपल्याला बघायचा आहे आणि मग असमंजस झाल्यानंतर जेव्हा भगवंत म्हणतायत की तुला मन आणि बुद्धी स्थिर करायचंय मग कशी ही व्यक्ती चालतीये बोलतीये ही स्थिर राहणारी मुनी मग हा स्थिताधीर मुनीबद्दल आपल्याला जाणून घ्यायचंय आणि मग सगळं करतोय पण का कुठेतरी अजूनही मन चाचरतय आणि मन अजूनही त्या कुठेतरी 10 पावलं पुढे टाकून 4 पावलं मागे येतंय आणि का त्या वासनेला बळी पडतोय मग या सगळ्याचं कुठेतरी कारण जाणं मग या प्रत्येक कारणाचा भगवंतानी बघा किती सुंदर अप्रोच बघा या सगळ्यातनं भगवद्गीता तुम्हाला खूप काही शिकवतीये मग ज्ञान तर मिळतंय तत्वज्ञान मिळतंय भगवंतांचा उपदेश तर मिळणार आहे पण बघा एक उत्तम गुरु शिष्यांचं कसं उदाहरण मग एक शिष्य सांगत नाही मी इतकं करणार आहे मग मला तुम्ही असं म्हणजे मग मला मी असं कसं वाटणार आहे किंवा मला अशी कशी काय प्रतिक्रिया माझी येते किंवा कुठल्याही प्रकारच्या आशा रिॲक्शन्स नाही परंतु मग मला असं वाटतंय आणि मी हे
मी कशा प्रकारे हे करू, कारण मला युद्ध करण्याची इच्छा नाहीये. माझ्या मनामध्ये ह्या सगळ्या भावना निर्माण झालेल्या आहेत. आणि मग एक उत्तम गुरु अर्जुनाचं सगळं ज्यांनी ऐकून घेतलेलं आहे, पहिल्या अध्यायामध्ये तुम्ही एकाही श्लोकाला भगवंतांच्या मुखी बघणार नाही, कारण पूर्णपणे श्रवण, पूर्णपणे त्यांनी आपल्या शिष्याचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. आणि आता दुसऱ्या अध्यायापासून या ज्ञानाला सुरुवात होणार आहे. आणि हे ज्ञान भगवंत अर्जुनाला देणार आहे, जेणेकरून अर्जुनाचं मनोदौर्बल्य जे आलेलं आहे, त्याचं मनोबल कुठेतरी खचलेलं आहे, ते मनोबल पुन्हा मिळवून द्यायचंय. आणि अशा या सगळ्या कारणांना समजावून देऊन अर्जुनाचं मन कसं पालटायचंय आणि अर्जुनाच्या मनाला कसं बल द्यायचं आहे, हे आपल्याला जाणायचंय. मग बघा हो, मी तुम्हाला असा प्रश्न विचारते की मग जेव्हा आता तुम्ही या प्रॅक्टिकल जगामध्ये, आपण या भौतिक जगात आहोत, मग या भौतिक जगामध्ये बघा, आता अर्जुनाने शस्त्र खाली ठेवून सांगितलंय की मग त्यांनी गुरु मानलेला आहे आपल्या भगवंतांना, आणि भगवंतांचा प्रिय शिष्य, लाडका मित्र तो, की ज्याने भगवंतांना मग आपलं गुरु मानलेलं आहे. मग मला सांगा, आपल्या या प्रॅक्टिकल, आपल्या या भौतिक जगामध्ये बऱ्याच वेळेला आपण कुठेतरी डिसिजन घेताना आपली निर्णायक शक्ती कुठेतरी कमी पडून आपण कुठेतरी त्या निर्णयामध्ये दोलायमान होतो का होत असं? आणि मग अशा वेळेला तुम्ही काय करता हो? बरोबर स्वाती माताजी, सर्वांचं पाप मला लागेल, अगदी बरोबर. मग काय होतं अशा वेळेला जेव्हा कुठेतरी मन दोलायमान स्थिती होते, तेव्हा काय करता हो? गुरुला शरण जातो. बरोबर. नवीन भक्तांनी सांगावं अजून काय करता येईल तुम्हाला? वसुधा माताजी, बरोबर, कृष्णाला विचारलं जाईल, कृष्णाचं स्मरण केलं जाईल. आणि अजून? अगदी बरोबर, नामस्मरण. सॉरी, अजून कोणाला काय वाटतंय? काय सांगू शकाल? सहभाग घ्या प्रत्येकाने, मम्मी पप्पा सोबत बोलून. अरे बरोबर नियमाताजी, अगदी बरोबर, खूप छान, खूप छान. आई वडील आपले पहिले मित्र आणि सखा असतात. नक्कीच बरोबर आहे, अगदी अगदी छान, खूप छान. आणि म्हणूनच मग जेव्हा आपलं मन कुठेतरी दोलायमान होत असतं, कुठेतरी आपण जेव्हा निर्णयाला येत नसतो, तेव्हा जसं माताजींनी सांगितलंय, बऱ्याच प्रभूजी माताजींनी जे सांगितलं, जे अंजली माताजी म्हणाले, की आपल्या गुरूंना शरण जातो. मग हे गुरु म्हणजे उत्तम गुरु. बघा, मग आपण नुसतंच फक्त एक शारीरिक दृष्टिकोनातून, मानसिक दृष्टिकोनातून, की कुठेतरी आपल्या मनासाठी काय चांगलं आहे, मग आपल्याला कशाला त्याच्यातनं आनंद, मग आपण आपल्या शारीरिक गोष्टींना समजून घेऊन कशा प्रकारे त्या गोष्टींना आपण सामोरं जाऊ, या सगळ्या निर्णय क्षमतेला येण्यासाठी आपण कुठेतरी त्या गुरूंचं मार्गदर्शन घेऊ. पण ते गुरु कसे असावेत मग? तर मग फक्तच शारीरिक, मानसिक हा दृष्टिकोन नाही, की काय आपल्यासाठी चांगलं आहे, वाईट आहे, आणि आपल्याला इमोशनली किंवा आपल्याला जे सायकोलॉजिकली म्हणतात, मानसिक दृष्ट्या, या सगळ्याचा विचार करून निश्चितच तो निर्णय देतील आपल्याला. मग भगवंतांचं नामस्मरण तर केलंच जाणार. आणि मग हे जे मार्गदर्शन करणारे आहेत, जे आत्मसाक्षात्कारी, मग ज्या भगवंतांविषयी सुद्धा आपल्याला जाणून देणारे, ते एक उत्तम गुरु, की जे 380 360 पूर्ण अंशातून त्याचा विचार केला जातो. आणि कशा प्रकारे? तर शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक दृष्टी. मग या आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा जेव्हा त्या गोष्टीला अनुसरून, त्या गोष्टीला लक्षात घेऊन जेव्हा त्या निर्णयाला दिलं जातं, तेव्हा तो निर्णय परिपूर्ण असा ठरतो. मग शेवटी मनात श्रद्धा हो, मग ती श्रद्धा असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण उत्तम गुरुकडून ते मार्गदर्शन घेतो, ते निश्चितच सगळ्या दृष्टीने परिपूर्ण असं मार्गदर्शन असतं. आणि म्हणूनच मग आपण कुठेतरी या गोष्टीला जाणून तो निर्णयाला मान्यता देतो. मग आपण आपली इंद्रिय, आपण म्हणालो, तुम्ही उद्या म्हणाल की कृष्ण आपल्या समोर आलेत आणि आपल्याला कृष्णांनीच हा उपदेश दिला पाहिजे. अहो, बाजूला येऊन कृष्ण बसले तरीही तुम्ही समजू शकणार नाही, कारण तुमची इंद्रिय तितकी सक्षम नाही. आपल्या इंद्रिय सदोष आहेत. कारण साध्या आपल्या डोळ्याच्या पापण्या, बुवया सुद्धा आपण आपल्या नाही बघू शकत. आपल्याला आरशात बघितल्याशिवाय आपण त्यांना बघू शकत नाही. इथेच कुठेतरी आपले लिमिटेशन्स आहेत हो.
आपल्याला सर्व दृष्टीच्या सर्व कोनातून मग माणूस जो पुढे जाऊन मी बरंच तत्वज्ञान आणि या गोष्टी मग जे तथाकथित तर्कवादी आणि जे काही लोक स्वतःला कोणीतरी समजून ज्या अँगलनी बोलतात त्या गोष्टी वेगळ्या असतात. परंतु मग अशा प्रकारे कृष्णाला जाणायचं कसं आहे? मग कृष्णाला जर बघितलं नाहीये तर मी कसा विश्वास ठेवू? पण जर तुम्ही सक्षमच नाहीये तुमची इंद्रिय, तर मग अशा सक्षम इंद्रियांवर जेव्हा तुम्ही परफेक्ट बघू शकाल तेव्हाच विश्वास ठेवू शकाल. परंतु जर ती इंद्रिय सदोष असतील, मग एखादी ऍपल ठेवलंय हो, उदाहरणार्थ तुम्हाला समोर एक सफरचंद ठेवलंय, त्या सफरचंदाचा अर्धा भाग कुठेतरी कापलेला आहे, पण ते जर तुमच्या समोर असं ठेवलं ज्या अँगलमध्ये, तर तुम्हाला जसं दिसतंय तसंच तुम्ही सांगणार, कारण तुमच्या इंद्रियांना तसंच दिसतंय, तुमच्या ज्ञानेंद्रियांना, तुमच्या डोळ्यांना तसंच दिसतंय, पण मागचा भाग कापलेला आहे तो काही दिसू शकत नाही. मग इथेच आहेत. मग कृष्णाला बघितलंच नाही, मग मी मान्यच करणार नाही, हे डेंजरस स्टेटमेंट आहे हो कुठेतरी. जेव्हा आपण परफेक्शन, आपली इंद्रिय परफेक्ट असतील, आपली इंद्रिय कुठेही सदोष नसतील, तर ते मान्य करणं ठीक आहे. आणि म्हणूनच मग कृष्णाला जाणायचंय म्हणजे कसं जाणायचं आहे, तर आपण बघायचंय की कृष्ण म्हणजे काय आणि कोण कृष्णाला. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत, पण कृष्णाला जाणायचंय म्हणजे काय करायचं? तर मग तुमची दृष्टी निर्दोषपणे परिपूर्ण असते, तेव्हा मी जे पाहतो ते काय करते यावर माझा विश्वास आहे. म्हणजे जे दिसतंय तेच सत्य आहे, हे जेव्हा तुमची इंद्रिय सदोष नसतात आणि परफेक्ट असतात, निर्दोषपणे परिपूर्ण असतात, तेव्हा तुम्ही तसं करू शकता. पण आता एखादी ड्राईव्ह वे आहे बरं का, एखाद्या रस्त्यावरून तुम्ही चाललेला आहात, मग मला सांगा तुम्हाला समोरच्या चित्रामध्ये काय दिसतंय? बरोबर, गुरु पण समोरच दिसत होते ना. मग तुम्हाला या चित्रामध्ये काय दिसतंय हो? पोपट दिसतोय, बरोबर, अगदी बरोबर. अजून काय दिसतंय? अगदी बरोबर, कल्पना माताजी, वसुधा माताजी, खूप छान. अजून काय दिसतंय चित्रामध्ये? अफाट समुद्र दिसतोय बरोबर. आणि पोपट फळ काहीतरी खातोय बरं बरं ते बरं. दिसत. पेरू खातानाचा पोपट हो. फांदीवर दिसतायत, बरोबर, अगदी हो. बरोबर, खूप छान, खूप आनंद आहे, बसलेला आहे पोपट. मग अगदी बरोबर. मग जसं माताजींनी आता सांगितलं की अफाट समुद्र आहे, मग एका ड्राईव्ह वेवर आपण कारने चाललेलो आहोत, उतरून एका ठिकाणी थांबल्यानंतर अथांग समुद्र दिसतोय, खूप लांबवर अथांग समुद्र दिसतोय. थोडस जवळ जात आहे बरं, थोडस अजून जवळ जात आहे, तेव्हा काही हिरवळ दिसते, काही झाडी लांबून दिसत आहेत. आणि मग त्याच्याही पुढे जेव्हा जात आहे, तेव्हा त्या झाडांना जवळून बघू शकताय. मग ती झाडं लांब लांबवर जी दिसणारी आहेत ती समोर अगदी मोठी दिसत आहेत, आणि त्या झाडावर बसलेला पोपटही स्पष्टपणे दिसतोय हो. म्हणजे जेव्हा तुम्ही त्या ड्राईव्ह वरती थोडं थोडं करून पुढे जाता, तेव्हा तुम्हाला या गोष्टी नजरेस अगदी व्यवस्थितपणे दिसतात. तसंच आपल्याला कृष्णाला जाणायचंय हो. आणि म्हणूनच जे कृष्णाला कशा प्रकारे जाणतायत, मग एक शक्ती म्हणून जाणतायत, परमात्मा स्वरूपामध्ये जे चार भुजाधारी भगवंतांचं स्वरूप आहे, का मग भगवान रूपामध्ये, मनुष्य रूपामध्ये जाणतायत. आणि म्हणूनच मग ज्या ड्राईव्हवरती आपण जसं बघितलं, तसंच प्रभुपादांनी खूप सुंदर असं सूर्यप्रकाशाचं उदाहरण दिलं, की ज्या प्रकारे मग जे भगवंतांना अगदी थोड्या अभ्यासाने किंवा काही संक्षिप्त अशा स्वरूपात जाणतायत, आणि ज्यांनी कृष्णाला ब्रह्म स्वरूपामध्ये, की एका तेज आहे, एक शक्ती आहे अशा स्वरूपात जाणलेलं आहे, ते ब्रह्म स्वरूप. त्याच्यानंतर परमात्मा जे चार भुजाद्वारी ग्रहांवरती, आपल्याला सर्वोच्च ग्रहांवरती जे दिसतं आहे, ते चार भुजाधारी वैकुंठाला जे भगवंतांचं रूप आहे, ते चार भुजाधारी असं परमात्मा रूप आहे. आणि मग त्याच्याही पुढे जो आध्यात्मिक दृष्ट्या प्रगत झालेला आहे, त्या मनुष्याला मात्र भगवंतांचं मनुष्य रूप, जे श्याम सुंदर असं भगवान रूप आहे, त्या भगवान रूपाशी संबंध जोडला जातो. आणि मग कुठेतरी भावना जोडल्या जातात, की जो मग आध्यात्मिक मार्गावरती स्वतःला प्रगत करतो.
तसं सुंदर उदाहरण म्हणजे प्रभुपाद म्हणतायत की मग एक व्यक्ती सकाळी उठून म्हणतीये चला दिवस आलेला आहे आणि खिडकी उघडून त्याला उजेड दिसतोय. उजेड आला इथपर्यंत थांबली ती व्यक्ती. त्याच्या पुढे काही व्यक्ती ज्यांना वाटतं आहे की हा उजेड कुठून आलेला आहे. मग हा सूर्याच्या त्या प्लेटवरून मग सूर्याचं जे काही प्रतिबिंब सूर्य आपल्याला ज्या प्रकारे दिसतो आहे त्या पृष्ठभागाला करून तो प्रकाश येतोय हे सांग. मग त्याच्याही पुढे जाऊन ज्यांना काही प्रगत भावना आहेत ज्यांच्या मनामध्ये त्यांना त्या सूर्यग्रहावर प्रवेश करायचा आहे. आणि मग सूर्यावरती प्रवेश करून जाणायचंय की हा उजेड कुठून येतोय. म्हणजे हा जो आध्यात्मिक प्रवास आहे हा कुठेतरी टप्प्याटप्प्याने जातोय. आणि म्हणूनच भगवंतांना हे टप्प्याटप्प्याने जाणलं जात आहे. आणि जे भगवंतांचं भगवान रूप आपण बघतोय हो, श्याम सुंदर असं हातात बासरी आणि डोक्यावरती मोराचं पीस आहे. असं मनमोहक असं श्याम सुंदर जे मनुष्य रूप आहे ते फक्त जी व्यक्ती भगवंतांना पूर्णपणे मग जसं आपण आजच्या अध्यायामध्ये त्याचं अध्ययन करणार आहोत, मग ज्यांनी भगवंतांना पूर्ण आत्मसाक्षात्कारी की ज्या परमात्म्याच्या पुढच्या रूपामध्ये आणि ज्या दोन भुजाधारी अशा भगवान रूपामध्ये स्वीकारलेलं आहे. असे हे भगवंत म्हणजे म्हणूनच आपल्याला जाणायचं आहे की कशा प्रकारे या आध्यात्मिक मार्गावरती प्रगती होते. आणि मग त्या आध्यात्मिक मार्गावरची प्रगती म्हणजे काय हो, तुमचा अभ्यास, तुमचं नामस्मरण आणि या सगळ्या गोष्टींनी कुठेतरी प्रगत भावना जेव्हा तयार होते तेव्हा ती भगवंतांच्या भगवान रूपाशी जोडली जाते. आणि म्हणूनच हा योग म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं. आणि म्हणून मग त्या कारणांना जेव्हा आपल्याला जाणायचंय, जो अर्जुन असमंजस झालेला आहे तो अर्जुन भगवंतांना म्हणतोय बघ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा वाचा माताजी, तुम्ही एक वाचा, प्राची माताजी एक वाचतील नंतर. त्यांना सगळं वाचायचं असलं तरी नाही नाही, तुम्ही वाचा ना, तुम्ही पण एक स्लाइड वाचा, त्यानंतर वाचतील माताजी. असमंजस, त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे, या दोन्ही पैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा की मग आता अर्जुन असमंजस झालेला आहे की मला कळत नाहीये मी काय केलं पाहिजे. ज्या द्विधा मनस्थितीचं आपण उदाहरण घेतलं की ज्या द्विधा मनस्थितीमध्ये अर्जुनाला युद्ध करायला भगवंतांनी कुरुक्षेत्रावरती अर्जुन आलेला आहे तिथे, परंतु हे सगळं दृश्य बघून जेव्हा रथ मधोमध असा उभा केला होता की जिथून आपले आजोबा दिसतील आणि तिथून भगवंतांनी रथ अशा ठिकाणी उभा केलेला होता की पितामह भीष्म अर्जुनाला समोरच दिसत आहेत, त्याचं मन द्रवणार नाही तर काय होणार. आपल्याच आजोबांशी कसं आपण युद्ध करायचं आहे. आणि म्हणूनच अधर्माविषयी लढायचं असलं तरी ज्या पितामह भीष्म आणि ज्या द्रोणाचार्यांनी, मग तिथेही कुठेतरी द्रोणाचार्य आणि भीष्मांचं वागणं आपल्याला माहितीये की ज्या भर सभेमध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं तरीही ज्यांनी एक शब्द अवाक्षर तोंडातनं काढलं नाही. आणि कुठेतरी जेव्हा आर्थिक दृष्ट्या ते जेव्हा धृतराष्ट्राच्या मुलावरती दुर्योधनावरती कुठेतरी अवलंबून होते तेव्हा त्यांनी त्याचीच साथ दिलेली आहे. अधर्माच्या बाजूनी ते उभे राहिलेले कुठेतरी, परंतु शेवटी ते आपतायत हो, अर्जुनाचे आपतायत. आणि म्हणूनच मग अर्जुनाला वाटतंय की आपल्याच भावंडांविरुद्ध कसं काय आपण लढायचंय. आणि म्हणून मन इतकं विषण्ण झाल्यानंतर मात्र अर्जुन म्हणतोय कार्पण्य दोषोपहतः स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेता यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. हरे कृष्ण माताजी. प्राची माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मन शांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून अर्जुन बघा एक उत्तम शिष्याप्रमाणे त्याचा अप्रोच बघा, त्याचं शरण जाणं बघा.
की गुरूंना मी आता असमंजस झालेलो आहे आणि मला निश्चित काय ते सांग. शिष्यस्ते यच्छ्रेयस्या निश्चितम ब्रूहि तन्मे, की असा योग्य मार्गदर्शन मग ज्या भगवंतांना अर्जुनाने आधीच जाणलेलं आहे. जसं मी म्हटलं की जेव्हा नियुक्ती करण्याची जेव्हा त्यांच्यावरती अर्जुनाला संधी दिली गेली की तुला काय हवं आहे जेव्हा निवडायची, तेव्हा भगवंतांनाच निवडलेले हो. जे जरी ते युद्ध करणार नव्हते तरी अर्जुनाच्या रथाचं त्यांनी फक्त सारथ्य केलं. त्या भगवंतांना अर्जुनाने केव्हाच जाणलेलं होतं आणि म्हणूनच त्या भगवंतांनाच गुरु मानलेला आहे. आणि अशा या गुरूंना भगवंत अर्जुन विचारतो आहे की मला आता तुम्हीच काय ते योग्य सांगा आणि तुम्हीच मला मार्गदर्शन करा. मी तुम्हाला शरण आलेलो आहे, मला उपदेश करा. आणि म्हणून या भगवंतांना, ज्या भगवंतांना अर्जुनाने मग काय नव्हतं हो भगवंतांकडे, की हे जे 6 ऐश्वर्यांनी नटलेलं भगवंतांचं सर्व ऐश्वर्य, की श्रीमंती, की ज्या तिन्ही लोकांचं राज्य, काय कमी आहे भगवंतांकडे. सौंदर्याने परिपूर्ण असं मनमोहक श्यामसुंदर रूप आहे भगवंतांचं. प्रसिद्ध तर तिन्ही लोकांमध्ये जे प्रसिद्ध आहे तो कोण ओळखत नाहीये भगवंतांना. सामर्थ्य ज्यांनी अनेक असुरांना नाश केलेला आहे, ज्यांना केशिनी सूदन म्हटलंय, मधुसूदन म्हटलंय, ज्या केशी असुराचा मग ज्या पुतनाचा वध केलेला आहे, अनेक कंसाचा वध केलेला आहे, जे स्वतःचेच मामा, पण परंतु कशा प्रकारे ज्या ज्या अधर्माला आणि वाईट प्रवृत्तीचा ज्यांनी नाश केलेला आहे. मग अनेक असुर आपल्याला कृष्णा पुस्तकामध्ये, ज्या पुस्तकाचं वाचन होतं रोज सकाळी 10 वाजता, ज्याची लिंक सुद्धा मी ग्रुपवर माताजींना शेअर करायला सांगेन. ज्यांची इच्छा असेल त्यांनी ते कृष्णा बुक रिडिंगचे, कृष्णा पुस्तकाचं दररोज वाचन चालतं आणि ज्याच्यामध्ये कृष्णाविषयी, मग ज्या कृष्णा पुस्तकामध्ये म्हणजे अप्रतिम आहे हो, अप्रतिम, की कृष्णांना जाणू शकतो. मग ज्या भागवताचं तर वाचन असतंच, परंतु या कृष्णा पुस्तकामध्ये ज्या काही कथांमधून आपण कृष्णांना जाणतो आहे ते आपण अजून खूप जवळ जातो. आणि मग जे वैराग्य सगळं आहे हो, सगळं आहे, परंतु सगळ्यापासून अलिप्त आहेत, मला काही नकोय, कशाचाही ज्यांच्यावरती प्रभाव नाहीये, असं वैराग्य आहे ज्या भगवंतांकडे. संन्यासी वृत्ती आहे की सगळं निर्माण केलेलं आहे, सगळं भगवंतांचंच आहे, परंतु भगवंत त्याच्यापासून अलिप्त आहे, कशाचाच मोह नाहीये भगवंतांना. असं हे सगळं ऐश्वर्य भगवंतांचं आहे. आणि असे हे सर्व परिपूर्ण असे पुरुषोत्तम भगवंत, कारणांचे परम कारण, परम तत्व, अशा या परम तत्व भगवंतांना अर्जुनाने आपला गुरु मानून त्यांच्याकडून उपदेश घेण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आणि मग पहिलं जे कारण आहे त्याच्याबद्दल अर्जुनाला भगवंत सांगतायत, देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र न मुह्यति. हरे कृष्ण. अंजली माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंत अर्जुनाला आता सांगतायत की हा जो देह आहे हा एक वस्त्र आहे. आणि जसं आपण एखादी वस्त्र बदलत असतो ना, तसा हा अविनाशी आत्मा अविरतपणे या देहामध्ये त्याचा प्रवास चालू आहे. बालपणापासून अगदी तान्हा मूल असल्यापासून प्रत्येकाच्या हृदयामध्ये हा आत्मा, मग हा जो अविनाशी आत्मा आहे तो कुठेच बदलत नाही हो. असा हा आत्म्याचा प्रवास हा अगदी बालपणापासून, तरुणपणापासून ते अगदी तारुण्यापासून वृद्ध काळापर्यंत, आणि मग जेव्हा हे जीर्ण शरीर, हे शरीर जेव्हा जीर्ण होऊन त्यागलं जाईल तेव्हा तो आत्मा मात्र अविनाशीच असेल. तो आत्मा हे शरीर टाकतोय आणि दुसरं शरीर धारण करतो. आणि म्हणूनच मग हा आत्मा जो आहे, तू जो विचार करतो आहेस तो तू करू नकोस. कारण तू ज्या देहाचा विचार करतो आहेस, तू देहधारी भावनेने विचार करतो आहेस. आणि हा देह म्हणजे वस्त्र आहे हो. जर एखादा माणूस पाण्यात पडला तर मला सांगा, त्या पाण्याला वाचवाल, त्या माणसाला वाचवाल का त्याचे कपडे वाचवाल हो? माझा आवाज येतोय माताजी व्यवस्थित? हो. हा.
मग कुणाला तरी कदाचित त्यांचा नेटवर्क इश्यू असेल. तुमचे नेटवर्क नीट बघा प्लीज. आणि म्हणून मग मला सांगा, माणसाला अगदी बरोबर वसुधा माताजी, अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि म्हणूनच मग या देह भावनेशी जेव्हा निगडीत असतो, तेव्हा या देह भावनेला सोडून जो आत्मा, म्हणूनच हा देह म्हणजे एक वस्त्र आहे. आणि हे वस्त्र, एक वस्त्र जीर्ण झालं की ते वस्त्र टाकून दुसरं वस्त्र धारण केलं जातं, तसं या आत्म्याचं आहे. आणि म्हणूनच तू याच्याविषयी जेव्हा या आत्मसाक्षात्कारी पातळीवर मनुष्य विचार करतो, जो मनुष्य, धीर मनुष्य, जेव्हा या आत्मधारी भावनेशी विषयी विचार करतो की मी शरीर नाही, मी आत्मा आहे, हे शरीर धारण केलेलं आहे, परंतु आत्मा मात्र अविनाशी आहे. हे शरीर पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश यांनी बनलेलं आहे. हो, या सगळ्यांनी बनलेलं हे पंचतत्वांचं फक्त शरीर आहे. ते कुठेतरी जीर्ण होऊन त्याला तागलं जातंय, परंतु हा आत्मा मात्र अविरतपणे प्रवास करतो आहे. आणि म्हणून या आत्म्याविषयी तू काहीही खेद बाळगू नको. तुझी ही जी शस्त्र आहेत ना, जी धारधार शस्त्र, ती या आत्म्याला काहीही करू शकत नाही. नैनम छिन्नन्ति शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेद्यन्त्यापो न शोषयति मारुतः. हरे कृष्ण प्राची माताजी. हरे कृष्ण माताजी. या आत्माचे कोणत्याही शास्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत. अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकविताही येत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असा हा जो आत्मा आहे हा अविनाशी आहे. आणि म्हणूनच या आत्म्याचं कुठलंही कापता येत नाही, त्याला जाळता येत नाही, त्याला ओलं करता येत नाही, त्याला वाळवताही येत नाही. असा हा आत्मा अविनाशी आहे. त्यामुळे जे काही तू मनामध्ये देहधारी भावनेशी निगडीत विचार करतो आहे, ते विचार मनातून काढून टाक. आणि त्या आत्म्याचं, जो अविनाशी आहे, त्या आत्म्याला काहीही होणार नाहीये हे लक्षात घे. आणि तू त्याप्रमाणे मनातलं करुणा काढून टाक. मनामध्ये जी तुला दया वाटतेय ती मनामधून काढायचा प्रयत्न कर. अशा प्रकारे भगवंतांनी तो दृष्टिकोन अर्जुनाला सांगितलेला आहे. आणि मग अर्जुनाला वाटतंय आनंद नाहीये, मी जे काही करीन माझ्याच भावांविरुद्ध युद्ध करून माझं राज्य मिळवायचं, त्यात मी काय आनंद मिळवणार आहे. मग तिथे भगवंत म्हणतायत, अवाच्यवादांश बहुन्वदिष्यन्ति तवाहितः निंदस्तस्तत्व स्तव सामर्थ्य ततो दुःखतरं किम. हरे कृष्ण. अंजली माताजी. हरे कृष्ण. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखतर असे तुला काय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून भगवंत म्हणतायत की तुला आनंद वाटत नाही हे बरोबर आहे, पण तू आनंद वाटत नाही या गोष्टीला जर तू अशा प्रकारे घेतलंस की तू स्वतःसाठी ते युद्ध केलंस आणि जर स्वतःच्या उपभोगासाठी, स्वतःच्या समाधानासाठी जर ते केलंस, तर ते कर्मकांड आहे. तू स्वतःसाठी ते करतो आहेस. पण हेच जर तू माझ्यासाठी, ज्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये दृढ होऊन हे युद्ध तू जर मला अर्पण केलंस, तर ते कर्मकांड न होता कर्मयोग आहे. आणि म्हणूनच मग तू जेव्हा जिथे कृष्ण मिसिंग आहे, हो, ज्या कर्मामध्ये कृष्ण नाहीये ती कर्मकांड झालं. आणि म्हणून तरीही भगवंत सांगतायत की जरी तू या कर्मकांडाप्रमाणे तू जरी हे युद्ध केलंस आणि युद्धामध्ये जिंकलास, तरी तुला पृथ्वी लोकावरती राज्य करायचंय. आणि तू जर हरलास आणि तू जर बळी पडलास, तुझी हत्या झाली, तरीही तुला स्वर्ग लोकाची प्राप्ती होणार आहे, कारण तू अधर्माविषयी विरुद्ध लढलायस. म्हणूनच तू चांगलं कृत्य केलंयस, म्हणून तुला कुठेतरी स्वर्ग प्राप्ती होईल आणि पुढच्या ग्रहांवर, वरच्या ग्रहांवर, तुला पृथ्वीच्या वरच्या ग्रहांवर प्रवेश मिळून तू तिथे निश्चितच सुखाने नांदू शकशील, सुखांचा उपभोग घेईल. बघा, एक उत्तम गुरु कशा प्रकारे मनोदौर्बल्य घालवतोय अर्जुनाचं, आणि कशा प्रकारे कुठल्या अँगलनी समजवायचा प्रयत्न करतायत. मग त्या विषयाला, त्या गोष्टीला तू कशा प्रकारे विचार कर. जसं प्रभुपाद वेगवेगळ्या या तात्पर्यांमधनं, अनेक उदाहरणांमधनं आपल्याला आयुष्याला किती वेगळ्या प्रकारे बघण्याचा दृष्टिकोन देतात.
एक वेगळ्या दृष्टिकोनातून आपण आपल्या आयुष्याला बघू शकतो, कारण एक उत्तम गुरुच हे करू शकतो. त्याचप्रमाणे कृष्ण उत्तम गुरु असल्याप्रमाणे अर्जुनाला अशा प्रकारे त्या गोष्टींकडे पाहण्याचा दृष्टिकोन देत आहेत. आणि म्हणूनच मग अर्जुनाला ते हेही सांगतायत की तू एक क्षत्रिय आहेस आणि एक क्षत्रिय आपलं कर्तव्य पूर्ण करतो. आणि म्हणूनच तुझं कर्तव्य काय आहे बघा, या दोन दृष्टिकोनातून अर्जुनाला भगवंत समजावतायत की तू आनंद नाही असं वाटू देऊ नकोस, तर तुला असाही आनंद मिळणार आहे आणि तू एक तुझं कर्तव्य पूर्ण केलं पाहिजेस. तू या गोष्टीपासून पळू शकत नाहीस, कारण जर तू हे केलंस तर तुला तुझे शत्रू तुझं कौतुक करणार नाही, तुला भ्याड म्हणतील, तुला पळकुटा म्हणतील. तू तुझ्या आप्तांसाठी, तुला आप्तांनी त्यांना ठार मारलं जाऊ नये, त्यांना युद्धामध्ये काही होऊ नये, इजा होऊ नये, या दृष्टीने विचार केलास तरी कोणी तुझं कौतुक करायला बसलेलं नाहीये. याच्या उलट तुझा शत्रू तुझा अपमानच करतील, तुला नावं ठेवतील, तुला भ्याड म्हणतील, पळकुटा म्हणतील. अरे याच्यापेक्षा जास्त अपमान तो काय हो, मृत्यू समान गोष्ट आहे ही, की याच्यापेक्षा काय जास्त अपमान तुझा होणार आहे. आणि म्हणून असं काय दुःखकारक असेल. म्हणून तू तुझं कर्तव्य पार पाड, तू दृढ निश्चयाने उठ आणि निश्चयाने तू युद्धाला सामोरं जा. अशा प्रकारे भगवंत अर्जुनाचं मनोदौर्बल्य घालवून त्याला मनोबल देत आहेत. आणि म्हणूनच अर्जुनाला भगवंत सांगतायत, हतो वा प्राप्स्यसि स्वर्ग जित्वा वा मोक्षसे महिम तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्ण. प्राचीमाताजी. हरे कृष्ण माताजी. हे कौतया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल, किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चय होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग तू हे युद्ध कर, कारण तुला दृढ निश्चयी उठायचं आहे आणि युद्ध करायचंय. मग तुम्ही म्हणाल, हो तुमच्या मनात इथे एखादा प्रश्न निश्चितच येईल. मला माहिती नाही, आता तुम्ही ज्ञानाच्या टप्प्यावर आहात, परंतु एकीकडे भगवंत सांगतायत की मग तू शरीर नाहीस, तू आत्मा आहेस. आणि मग एकीकडे तू युद्ध कर, मग युद्ध तर देहाने करायचंय, हो की नाही. पण हेच भगवंत कशा प्रकारे सांगतायत बघा, कारण कुठेतरी पळकुटी वाट काढून मग ते ज्ञान कसं आत्मसात करायचंय. एकीकडे जरी भगवंत सांगतायत की तू शरीर नाहीस, तू आत्मा आहे, मग काय करायचंय या आत्म्याला युद्ध करून आणि ते राज्य मिळवून आणि करून. तर नाही, तुझ्या कर्तव्याला तू चुकला नाही पाहिजेस. तू दृढ निश्चयाने तुझं कर्तव्य केलं पाहिजेस. कारण भगवद्गीतेमध्ये असं भगवंतांनी कुठेच सांगितलं नाहीये की आता रिटायर झाले आहात, आता भगवद्गीता वाचूया आणि आता मग मी भगवद्गीता वाचतो, नामस्मरण करतो, मला दुसरं काहीही करायचं नाही, भगवंत आहेत, माझी काळजी घे. चुकताय, इथेच चुकताय, कारण भगवंतांनी असं कुठेच नाही सांगितलंय. म्हणून हे भगवंतांचं वाक्य नीट लक्षात ठेवा की तुम्ही तुमची कर्तव्य करत राहायची आहे आणि ती कर्तव्य कृष्ण भावना भावित होऊन करायची. ती जी भावना आहे ना, ती भावना महत्वाची. आणि म्हणूनच त्या भावनेने ते जे काही तू युद्ध करतो आहेस ते मला अर्पण कर. आणि म्हणून ते कृष्ण भावना भावित कर्म करायचं आहे. म्हणूनच या कृष्ण भावना दृढ करण्याच्या निश्चयाला, या निश्चयाने तू दृढ हो आणि तू युद्ध कर, उठ, दृढ निश्चयाने युद्ध कर. असा हातपाय गाळून बसू नकोस, तू उठ आणि युद्ध कर. आणि म्हणून या कर्तव्याला महत्व दिलंय, कर्माला भगवंतांनी महत्व दिलेलं आहे. कर्म टाळून पळू नकोस. आणि म्हणूनच इथेच भगवंतांनी सांगितलंय की तू आनंद वाटत नाही असं न मानता तू तुझं ते कर्तव्य पार पाडलं पाहिजेस. मग आता पाप वाटतंय भगवंता अर्जुनाला मनामध्ये, कारण निश्चितच आपल्याच आप्तांना मारायचं, त्यांच्याशी युद्ध करायचं, त्यांना जर ठार मारले गेले, त्यांची हत्या झाली तर मला पाप वाटतंय. पण नाही, मग इथेही भगवंत खूप सुंदरपणे भगवंतांनी अर्जुनाला समजावलंय, नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. हरे कृष्ण. अंजली माताजी. हरे कृष्ण. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगती ही
मनुष्याचे मोठ्या भयंकर पापापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण माते. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अगदी छोट्यातला छोटा प्रयत्न, अर्जुनाचं मन कुठेतरी भीतीने गांगरून गेलेलं आहे आणि मनामध्ये दडपण आहे आणि मनामध्ये पापी भावना निर्माण झाली आहे. पण भगवंत म्हणताय की जे तू हे कर्म करणार आहेस याच्यामध्ये तू जे काही भगवंतांची सेवा करणार आहेस, हे जे काही स्वल्पमप्यस्य धर्मस्य, तू अधर्मासाठी लढतोयस, तू अधर्माविरुद्ध लढतोयस आणि म्हणून हे जे काही तू थोडं जे काही स्वल्पम करशील ते सुद्धा तुला निश्चितच मोठ्या संकटांपासून वाचवू शकेल. म्हणून तू मनात पाप आहे हा विचार करू नकोस. ज्या हनुमंताचं आपण उदाहरण घेऊ, ज्या विभीषणाचं आपल्याला उदाहरण ऐकायचंय, त्याचप्रमाणे आपण या छोट्याशा उंदीर मामाची पण गोष्ट कथा ऐकणार आहोत की कशा प्रकारे भगवंतांच्या सेवेमध्ये केलेले छोट्यातले छोटे प्रयत्न सुद्धा तुम्हाला मोठ्या संकटांपासून वाचवू शकतात. हा जो उंदीर आहे ना, त्याला चेरी आवडत असते. पुराणामधली कथा आहे ना. या उंदराला चेरी खूप आवडत असते. चेरी एक मिळते त्याला, ते खाल्ल्यानंतर भूक काही भागत नाही हो उंदराची आणि म्हणून पुढे जातो चेरीच्या शोधामध्ये, अन्नाच्या शोधात. पुढे गेल्यानंतर भगवंतांच्या मंदिरापासून जात असतो, मंदिरासमोरून जात असतो आणि त्या मंदिरामध्ये एक पेटता दिवा त्याला दिसतो बरं का. आणि तो पेटता दिव्याकडे बघून त्याला कुठेतरी ती वात असते, ज्योत असते, ती त्या चेरीप्रमाणे भासते. बघा, तो प्राणी मात्र आहे. शेवटी प्राणी आपल्यापासून बुद्धी क्षमतेने कुठेतरी वेगळे असतात, त्यांची बुद्धीही तेवढी. आणि म्हणून मग ती जेव्हा ज्योत त्याला दिसते तेव्हा ती ज्योत त्याला चेरीप्रमाणे भासते, पण ती कुठेतरी फडफडत असते हो. जसं दिवा फडफडत असतो तसा मग ती चेरी आपल्यापासून नाहीशी तर होणार नाही, या कुठेतरी मनातील विचारांनी तो छोटासा उंदीर मामा त्या गरम तेलात उडी मारतो आणि त्या ज्योतीला वाचवायला बघतो. आणि या सगळ्या प्रयत्नामध्ये होतं काय, त्या प्रयत्नामध्ये त्या गरम तेलामध्ये उडी मारल्यावर त्याला तो तिथेच मरतो. परंतु भगवंतांच्या समोर, भगवंतांचं मूर्ती समोर आहे आणि भगवंतांच्या त्या वातीला, म्हणजे जो दिवा लावलेला आहे त्या वातीला कुठेतरी वाचवण्यासाठी हे गोष्ट केली आहे, असं ते त्याप्रमाणे घेतलं जातं. आणि म्हणूनच इथे त्या छोट्याशा उंदराला मोक्ष प्राप्ती झालेली आहे, कारण त्याची ती सेवा आहे. त्यांनी जी काही केली बघा, मग ती स्वल्पमप्यस्य धर्मस्य, मग त्या दिव्याला वाचवणं हे एक ध्येय समोर ठेवून त्यांनी ती गोष्ट केलेली आहे आणि तिथेच कुठेतरी तो बळी गेलेला आहे आणि त्याला मोक्ष मिळालेला आहे. याचप्रमाणे जसं हनुमंतानी लंका जाळली, व अख्खी लंका का जाळली हो, फक्त रावणाचाच का महाल जाळला नाही, कारण तो निषेध होता. ज्या परस्त्रीला पळवून आणलेलं होतं रावणाने, तो निषेध त्या भगवंतांच्या, आपल्या प्रभू रामचंद्रांच्या सेवेमध्ये हनुमंतानी ते केलेलं आहे. आपल्या प्रभूंनी जी आज्ञा दिलेली होती की तू सीता मातेकडे जाऊन ये आणि असं असं कर, त्याप्रमाणे पण तो निषेध व्यक्त करणं हे निश्चितच कुठेतरी त्या गोष्टीला साजेसं होतं. मग ही गोष्ट जर आत्ताच्या भौतिक दृष्टीने घेतली गेली तर कुठेतरी पाप मानलं जाईल, परंतु हीच गोष्ट जेव्हा आध्यात्मिक दृष्ट्या बघितली जाते तेव्हा त्याच हनुमंताचा जय जयकार केला जातो, त्याच मारुतीचा जय जयकार, ज्यांनी जो सेवक म्हटलं की दास्य म्हटलं की हनुमानच डोळ्यासमोर येतात. असं दास्यत्व, आणि असं दास्यत्व फक्त हनुमंतानीच निभावलेलं आहे, प्रभू रामचंद्रांनी. आणि म्हणून प्रभूंच्या सेवेकरता जे केलेलं आहे ते पाप मानलं जात नाही. ज्या विभीषणाने रावणाचा भाऊ असून सुद्धा ज्यांनी प्रभू रामचंद्रांना मदत केलेली आहे, मग कुठेतरी भावाच्या विरुद्ध जाऊन त्यांनी चूक केली असं म्हटलं जाईल भौतिक युगाप्रमाणे, परंतु नाही. ज्यांनी त्या वाईट गोष्टीचा निषेध केला आणि म्हणूनच रावणाविरुद्ध रामचंद्रांना, प्रभू रामचंद्रांना केलेली मदत ही चुकीची नाही, ते पाप मानलं जात नाही. आणि म्हणूनच तू जे अधर्माविरुद्ध लढतो आहेस त्या गोष्टीमध्ये जे काही तू करशील ती छोट्यातली छोटी गोष्ट सुद्धा भगवंतांची सेवा आहे, तुझं नुकसान होणार नाही. आणि म्हणून तू असा विचार मनात अशा या. आणि मग जे चौथं कारण आहे त्याचा छोटा भाग मी तुम्हाला आत्ता सांगते आणि थोडा भाग उद्या आपण कर्मयोगामध्ये जाणून घेणार आहोत. 3.24 लिहिलंय बघा तिथे. याच कारणाला आपल्याला उद्याच्या अध्यायामध्ये आपण अजून विश्लेषण करून
की ज्या भगवंतांनी स्वतःच्या उदाहरणाने, मग कौटुंबिक परंपरा, कुटुंबामध्ये एक ज्येष्ठ व्यक्ती असते, ती आदर्श म्हणून मानली जाते. ती व्यक्ती जे काही वागत असते त्याचं अनुसरण बाकीचे लोक करत असतात. त्याचप्रमाणे भगवंतांनी स्वतःच एक उदाहरण, भगवंत काय काय केलं नाहीये, भगवंतांना काय कर्म करायची गरज होती, परंतु भगवंतांनी काय कर्म केलेलं सुद्धा नाहीये. त्यांनी अर्जुनाचं सारथ्य केलेलं आहे, नंदांच्या लाखो गायींचं त्यांनी पालन केलेलं आहे. आणि असे भगवंत की जे या गोष्टी कोणाही कडून करून घेऊ शकतात, परंतु भक्तवत्सल आहे तो भगवंत. भक्त भगवंतांना खूप प्रिय आहेत आणि हा भक्तांचा सहवास भगवंतांना खूप प्रिय असतो. आणि म्हणूनच ज्या भगवंतांनी स्वतःच्या उदाहरणासह हे दाखवून दिलेलं आहे, मग जी पर्सनल ड्युटी, जे कर्तव्य, ज्या कर्तव्याबद्दल मी म्हटलं की मग तू तुझं कर्तव्य पार पाड, जी पर्सनल ड्युटी, जे तुझं कर्तव्य जर तू चुकला नाहीस तर अशा प्रकारे वर्ण शंकर न तर वर्णाश्रम पद्धती तयार होईल. ज्या वर्णाश्रम पद्धतीला आपण उद्याच्या अध्यायात जाणार आहोत. मग एवढंच लक्षात घ्या की एक आदर्श व्यक्तीमुळे कुटुंबाच्या कुठल्याही परंपरेचा नाश होत नाही, कारण ती आदर्श व्यक्ती योग्य प्रकारेच वागत असते. आणि म्हणून जर भगवंत म्हणतायत मी जर माझी कर्तव्य व्यवस्थितपणे पार पाडली नाही तर कुठेतरी वर्णशंकर, कुठेतरी वाटेल तेवढ्या लोकसंख्येला कुठेतरी खतपाणी मिळेल आणि जेवढ्या नको तेवढी लोकसंख्या तयार होईल. आणि म्हणूनच मग मी माझं कर्तव्य व्यवस्थितपणे पार पाडतो आहे. त्याचप्रमाणे प्रत्येकाने आपलं विहित कर्म, आपला यज्ञ व्यवस्थितपणे केला तर निश्चितच वर्णाश्रम पद्धती असेल ती, की प्रत्येक जण कर्माप्रमाणे विभागून मग त्यांचं कर्म व्यवस्थितपणे पार पाडेल. आणि अशा ज्या युधिष्ठिर राजांचं राज्य आलेलं आहे, त्यानंतर जे रामराज्य आलेलं आहे, आणि अक्षरशः तिथे रामराज्यच म्हणतात कारण जे धर्मराज ज्यांनी नंतर राज्य केलेलं आहे पृथ्वीवरती, त्यांचं राज्य हे रामराज्य म्हणूनच जाणलं जातं. अशा या आदर्श व्यक्तीला आपण जाणून घेणार आहोत. आणि हे सगळे विचार मनामध्ये साठवून जिथे कुठेतरी असमंजस झालेला आहे अर्जुन, मग हा असमंजसपणा कसा घालवायचा, तर भगवंत सांगतायत व्यवसायात्मिका बुद्धी रेके गुरुनंदन बहुशाखान्यनंतांश बुद्ध्यो व्यवसायिना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे ध्येय एक असते. हे प्रिय करुनंदना, जे डळमळीत वृत्तीने असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जी व्यवसायात्मिक बुद्धी आणि अव्यवसायात्मिक बुद्धी, बघा, बुद्ध्यो अव्यवसायिनाम, की कुठेतरी जो इतका द्रोणाचार्यांचा उत्तम शिष्य, जी गोष्ट सगळ्यांना माहिती असेल की जेव्हा पांडव कौरव, जेव्हा द्रोणाचार्य त्यांना जंगलात घेऊन जातात आणि एकच ते ध्येय समोर ठेवलेलं असतं, त्याला ओळखायला सांगतात, तेव्हा अनेक जण पक्षी सांगतात, झाड सांगतात, पान सांगतात, फुलं सांगतात, फळं सांगतात, परंतु त्यांचा लाडका शिष्य मात्र एकच उत्तर देतो की पक्षाचा डोळा दिसतोय मला, आणि तेच त्याचं ध्येय होतं. पण हेच ध्येय त्याचं कुठेतरी डळमळीत झालेलं आहे. बघा, तो असमंजस का झालाय, कारण त्याच्या बुद्धीला फाटे फुटलेले आहेत. जी व्यवसायात्मिक बुद्धी होती ती व्यवसायात्मिक बुद्धी जाऊन कुठेतरी त्या बुद्धीला फाटे फुटल्यामुळे ते डळमळीत झालेलं आहे. आणि अशा या डळमळीत बुद्धीला फाटे फुटल्यामुळे तो असमंजस झालेला आहे. परंतु असमंजस न होण्यासाठी आणि स्वतःचं ध्येय निश्चित करण्यासाठी त्याला योग्य त्या व्यक्तीसारखं वागलं पाहिजे, स्थिताधीर मुनी, की ज्याने आपलं मन आणि बुद्धी एकाग्र केलेली आहे. आणि म्हणून जेव्हा भगवंत म्हणतायत की तुला त्या स्थिताधीर मुनीला जाणलं पाहिजे, तेव्हा अर्जुनाच्या मनामध्ये प्रश्न येत आहेत की हरे कृष्ण अंजली माताजी. हरे कृष्ण माताजी. स्थिताधीर मुनी. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधिष्ट झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असा हा स्थिताधीर मुनी बघा, आणि असा हा स्थिताधीर मुनी म्हणजे ज्यांनी आपल्या, एक सेकंद द्या मला, एकच कॉल घेते.
क्षमस्व, कॉल घेतला मी. तर अर्जुनाला मग विचारायचंय की मग असा स्थिताधीर मुनी ज्यांनी आपलं मन आणि बुद्धी स्थिर केलेली आहे, इंद्रिय विषयांना कुठेतरी नियंत्रित केलेला आहे, असा आत्मसाक्षात्कारी ज्यांनी आत्मसाक्षात्काराची भावना कुठेतरी प्रगत केलेली आहे, त्याची त्याची समाधिस्थ ही जी आहे जी काही लक्षणं ती काय आहेत, की ही व्यक्ती कशी चालते, कशी बोलते, कुठल्या भाषेत बोलते, बसते कशी, चालते कशी, या सगळ्या गोष्टींना कुठेतरी अर्जुनाला जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणून मग ही लक्षणं सांगताना भगवंत या श्लोकांमधनं त्यांना सांगतायत की कशा प्रकारची त्याची भाषा असेल, तो बसतो कसा, ती व्यक्ती ती चालते कशी, तर मग त्या व्यक्तीने कशा प्रकारे केलं पाहिजे. तर बघा, श्री भगवान वाच प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येवात्मना तुष्ट स्थित प्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्ण. अंजली माताजी. हरे कृष्ण. हा. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनात एकांतातच समाधान मिळते, तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच परमपुरुष भगवंत सांगतायत अर्जुनाला आता की कशा प्रकारे ही व्यक्ती वागते, चालते, कशा प्रकारे ते स्वतःला ज्या मानसिक मग ज्या या भौतिक जगतातल्या आणि ज्या मनामध्ये निर्माण होणाऱ्या इच्छा, वासना आणि ज्या काही इंद्रिय विषयांच्या वासना असतात, त्या सर्व इच्छांचा त्यांनी त्याग केलेला असतो, त्यांनी मनाला एकाग्र केलेलं असतं, त्याला मनाला एकांतातच समाधान मिळतं. सांगा, हे चॅट मध्ये कोण दिसतायत आपल्याला? हे स्थिताधीर मुनी कोण आहेत? ध्रुव बाळ दिसत नाही माताजी, कोण आहे बघा? प्रल्हाद महाराज आहेत. बरोबर माताजी, हे प्रल्हाद महाराज आहेत. ज्या प्रल्हाद महाराजांनी जे हिरण्यकश्यपूचे पुत्र आणि ज्या राक्षस योनीमध्ये जन्माला घेऊन सुद्धा ज्यांनी आपल्या मातेच्या गर्भाशयात असताना त्यांनी ज्या नारद मुनींच्या कथा आणि ज्या भगवंतांविषयी ऐकलेलं आहे, त्यांनी सतत नामस्मरणामध्ये स्वतःला गुंतवलं होतं. आणि म्हणून ज्यांना मरणासन्न अशा वागणुकीला, कुठेतरी मरण यातनांना हर दिवशी, प्रत्येक दिवशी ज्यांना सोसायला लागल्या, परंतु दृढ निश्चय किती होता बघा, की नारायण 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 नारायण. ज्या हिरण्यकश्यपूने की तुझा नारायण आहे का या स्तंभामध्ये, या खांबामध्ये आहे का तुझा नारायण? तिथे खांबात आधीच नव्हते हो नारायण, परंतु तिथे प्रकट झालेले आहेत भगवंत. कारण आपल्या भक्तांचं रक्षण करण्यासाठी, ज्या भक्ताला, ज्या प्रल्हाद बाळाचं रक्षण करण्यासाठी ते तिथे प्रकट झालेले आहेत. अशा प्रकारे जी दृढ निश्चय, एवढूशा लहान वयात सुद्धा इतकी दृढ श्रद्धा ज्याच्या मनामध्ये होते आणि जो एकांतातच स्वतःला आनंद मिळवत असतो, समाधान मिळवत असतो, तो दिव्य चैतन्यामध्ये असतो, तो आत्मसाक्षात्कारी, तो शरीरधारी नाही तर आत्मधारी, आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला त्यांनी आणलेलं असतं. मग अशी व्यक्ती कशा प्रकारे वागते? तर दुःखेष्वनुविमग्ना सुखेषु विगतस्पृहा वीतरागभय क्रोध स्थिती मुनिरुच्यते. हरे कृष्ण. प्राची माताजी. हरे कृष्ण माताजी. जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्षोल्लासित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे, त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा, जे स्थिर मन कसं झालंय, त्रिविध तापांनी अनेक षड्रिपू आणि मग मनामध्ये अनेक चिंता, मनामध्ये विचलित करणाऱ्या अनेक गोष्टी आहेत, परंतु त्यांनी अविचलित ठेवलेले मन सुखामध्ये हुरळून जात नाहीये, दुःखामध्ये होरपळून निघत नाहीये. आसक्ती, भय आणि क्रोध या सगळ्या भावनांमध्ये कुठेतरी समतोल राखलेला आहे आणि या गोष्टींना इतकं समतोलित ठेवलंय की या सगळ्यापासून मुक्त झालेला आहे. आणि म्हणूनच या स्थिर केलेल्या मनाला ज्यांनी स्थिर केलेला आहे, असा हा स्थिताधीर मुनी कशा प्रकारे नियंत्रित करतोय, तर एक कासवाचं उदाहरण दिलंय बघा. हरे कृष्ण. अंजली माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिया विषयातून नावरून घेतो, तो पूर्ण चेतनामध्ये दृढपणे स्थिर होतो
हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. ज्यांनी देहधारी स्वतः मी देह नाही मी आत्मा आहे, ज्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला दृढ केलेला आहे, तो त्या कासवाप्रमाणे, कासव जसं कुठेतरी थोडी जरी कुठेतरी वाटलं तरी पटकन आपली इंद्रिय, कुठेतरी आजूबाजूला काही वाटलं, संशय आला तरी आपली इंद्रिय लगेच आवरून घेतो, आतमध्ये घेतो. त्याप्रमाणेच मनुष्य जो स्थिताधीर मुनी असतो, तो आपल्या इंद्रिय विषयांना नियंत्रित करतो आणि आवर घालतो, स्वतःच्या मनावरती आवर घालतो. हा आवर घालणं म्हणजे काय, तर ते स्थिर करणं. इंद्रिय विषयातून स्वतःला नियंत्रित करतो आणि स्वतःला दृढ चेतनेमध्ये तो कुठेतरी स्थिर करतो. आणि म्हणूनच मग अशांसाठी काय असतं की ज्याप्रमाणे जे एखादी हिवाळा उन्हाळा कशाप्रमाणे असतं, तसं हे जे एखादी सुख मिळणारं सुख, याला अंत आहे. कारण हे भौतिक जगतातलं सुख आहे ते कुठेतरी आज उन्हाळा आहे तर उद्या हिवाळा तर परवा पावसाळा, कशा प्रकारे सुख दुःखांचं पण तसं आहे. ही व्यक्ती कोण व्यक्ती जाणू शकते, तर स्थिताधीर मुनी जाणू शकतो. आणि म्हणून हा फरक की जो जो भौतिक दृष्टीमध्ये आहे, जो भौतिक दृष्टीने विचार करतो आहे, तो शरीराचा विचार करतोय. शरीर मरतं, शरीर मी आहे आणि मग मला थंडी वाजतीये, मला राग येतोय, मला द्वेष येतोय, मला सगळं होतंय, मी चिंतेने, मी गोंधळात आहे, कारण मी शरीर आहे. परंतु जो आध्यात्मिक दृष्टीने याचा विचार करतो, तो सगळ्याला सहन करू शकतो. ज्यांनी स्वतःला आत्मसाक्षात्कारी अशा दृढ भावनेमध्ये आणलंय. शरीर मरतंय, नेहमी बदलतंय, पण आत्मा अविनाशी आहे, आत्मा आंतरिक आहे, आत्म्याला काहीही होत नाही. सर्व परिस्थितीमध्ये ही व्यक्ती सहनशील राहू शकते, कारण या आत्म्याला, या सगळ्या शरीराला त्यांनी चैतन्यमय केलेलं असं हा अविनाशी आत्मा असतो, ज्यांनी हे जाणलेलं आहे. मग हे सगळं आपण जाणतोय हो, सगळं स्थिताधीर मुनीचं उदाहरण घेतलं, व्यवसायात्मिक बुद्धी कशी करायची हे सगळं घेतलं, पण तरीही का या गोष्टी होतात, तरीही का वाईट गोष्टी घडल्या जातात, तरी का ह्या सगळ्याचं ज्ञान घेऊन सुद्धा मग का चुकीच्या गोष्टी केल्या जातात, तर का, कारण कुठेतरी वासना आहे, जी काम वासना जी आहे, इच्छा ज्या आहेत ते बघा, ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषुपजायते संगात संजायते कामः कामात् क्रोधो विजायते. हरे कृष्ण माताजी. प्राची माताजी. हरे कृष्ण माताजी. इंद्रिय विषयांचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयाची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होते आणि कामापासूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, मग एक उदाहरण दिलंय प्रभुपादांनी की एक मुलगा मुलगी, मग त्या मुलाला मुलगी आवडते कारण कुठेतरी छान आहे ती मुलगी इथपर्यंत असतं, मुलीला मुलगा आवडतो इथपर्यंत असतं, पण नंतर कुठेतरी आसक्ती निर्माण होते. मग ती आसक्ती इतकी निर्माण होते की तिचं रूपांतर काम वासनेमध्ये होतं. आणि मग ती काम वासना इतकी कुठेतरी प्रकोपाला, कुठेतरी कोपाला जाते की मग त्याचं क्रोधात रूपांतर होतं. कारण शेवटी कुठल्याही इच्छा आकांक्षा ज्या काही असतात की मला हे मिळवायचंच आहे, मला तो पैसा मिळालाच पाहिजे, मग कुठला का मार्ग असे ना, मला ते मिळवायचंच आहे कसंही करून, ही जी वासना आहे ना, ही इच्छा आहे ना, ही वाईट आहे. आणि मग ती त्या क्रोधाला मिळत नसलं की मन चिडचिड करतं, मग मनाची कुठेतरी घालमेल होते, क्रोधिस्थ होतं मन आणि मग या क्रोधाचा उद्भव होतो. मग बघा, एखादी छोटी इच्छा, ती इच्छा जर तिथेच नीटपणे नाही त्याचा हाताळली तर त्या इच्छेचं वासनेत रूपांतर, वासना कामाला, काम क्रोध, क्रोधात मध्ये रूपांतर होतं. आणि या क्रोधाचं काय होतं, क्रोधात भवती सम्मोहा, सम्मोहात स्मृती विभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. हरे कृष्ण. अंजली माताजी. हरे कृष्ण. क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि भ्रमित होतो. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकुपात पतन होते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग हा क्रोध काय करतो, क्रोध कुठेतरी मोह निर्माण करतो. हा मोह मनाला आवरू शकत नाही, मन त्याला आवरू शकत नाही, मन भ्रमित होतं. मन भ्रमित म्हणजेच तुमची मेमरी, कुठेतरी तुमची जी विचार करण्याची शक्ती असते तीच तुम्ही हरवून बसता. बुद्धिनाश होतो, सत्सत विवेक बुद्धी कुठली हो, बुद्धीचाच नाश होतो, कारण मन बुद्धी काही कामच करत नाही. आणि मग हा बुद्धिनाश झाल्यावर काय होणार आहे होत्या, ती व्यक्ती फक्त अधःपतनच होऊ शकतं, कुठेतरी घसरते ती व्यक्ती आणि पुन्हा त्या व्यक्तीचं कुठेतरी अधःपतन होतं आणि त्या चुकीच्या गोष्टींमध्ये, चुकीच्या मार्गाला ती व्यक्ती स्वतःला पूर्णपणे गुंतवून घेते.
बघा, एक छोटी इच्छा कुठे नेऊ शकते माणसाला, ह्याचं नीट असं खूप सुंदर असा हा प्रवास दाखवलाय. मग एक इंद्रियांच्या वस्तू आहेत, मग त्याची आसक्ती, मग त्याचं वासनेत रूपांतर होतंय, वासनेचं क्रोधात रूपांतर होतंय. हा क्रोध कुठेतरी भ्रम निर्माण करतोय, भ्रम कुठेतरी स्मृतीचा भ्रमनिरास करतो आहे, आणि जो बुद्धीचा नाश करतो, आणि मग अधःपतनाला पतन होतं व्यक्तीचं. अशा प्रकारे एक छोटी इंद्रिय विषयांबद्दलची इच्छा, आसक्ती कशा प्रकारे कुठेतरी त्या व्यक्तीचा पूर्णपणे अधःपतन करते. आणि म्हणून मग का ही आसक्ती, का हे नियंत्रण पाहिजे, जे आपल्याला प्रभुपाद दिसतायत हो. आणि म्हणूनच या अनासक्त कुठेतरी इंद्रिय विषय इतकं स्वतःला इतकं पाडू नका हो, स्वतःला इतकं कुठेतरी खाली पाडू नका की स्वतःचीच लाज वाटेल. आणि म्हणूनच मग ते नियंत्रण, ती इच्छा, ती वासना, त्याला कुठेतरी नियंत्रित करा. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकते. हरे कृष्ण माताजी. अशी व्यक्ती अं, निश्चितच कृपा. हरे कृष्ण. मग अशी व्यक्ती का करू शकते? कारण ज्यांनी या हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. योगेश पाटीलने विचारले आसक्ती म्हणजे काय? आसक्ती म्हणजे अट्रॅक्शन, आसक्ती म्हणजे मोह, त्या गोष्टीविषयी वाटणारी ओढ म्हणजे आसक्ती. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ही जी आसक्ती, ही जी ओढ आहे, ही जी इच्छा आहे त्या गोष्टी, मग ती इच्छा इतकी अनावर होते हो. आसक्ती म्हणजे इतकी अनावर इच्छा असते ती, आणि म्हणूनच त्या अनावर इच्छेवर कसा कंट्रोल मिळवायचा आहे. म्हणून ती आसक्ती आणि अनासक्ती, जे प्रभुपादांचं उदाहरण आपण कालही वाचलं, की जे स्थिताधीर मुनी आहेत, त्यांनी निष्काम कर्म केलंय, त्यांना कुठलंच त्याच्यापासून काही नको होतं. कृष्ण भावना फक्त मनात रुजवायची होती. मग एकटे गेले होते परदेशामध्ये, ना कोणी रिसीव्ह करायला होतं, कोणीही नव्हतं. खिशात पैसेही फक्त 40 रुपये होते, पण मनात भावना किती दृढ होती. आणि स्वतःला इतकं नियंत्रित केलेलं होतं, की ज्या हिप्पी लोकांमध्ये ते वावरले, ज्या अंमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या व्यक्तींमध्ये वावरले, तरीही प्रभुपादांवर कुठलाही चुकीचा प्रभाव पडलेला नाहीये त्यांचा. परंतु त्यांनी मात्र, प्रभुपादांनी त्यांना पूर्ण परिवर्तित केलं, जे हरे कृष्णाच्या महामंत्राने मध्ये मुग्ध होऊन गेले हो, मंत्र मुग्ध झाले. आणि स्वतःला त्यांनी इतकं परिवर्तित केलं, असे स्थिताधीर की जे इतरांना कुठल्याही आसक्तीमध्ये अडकत नाहीत, आणि स्वतःच्या स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असतात, जे स्वतःला तितकं स्थिर करू शकतात. इतक्या दृढ निश्चयाने ती गोष्ट करू शकतात. अशी व्यक्ती निश्चितच भगवंत धामाची प्राप्ती, भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करते, त्यांच्या कृपा प्राप्त करू शकते. अशा या स्थिताधीर मुनीला आपण बघितलेलं आहे. इति द्वितीय अध्याय समाप्त. इथेच आपण आपला अध्याय संपवतो आहोत. आणि मी रेकॉर्डिंग थांबवते, शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. कुणालाही काही